1 लिटर चीक घेतला आहे। हे 1 लिटर दूध आहे, कच्चं दूध, आणि हा 1 नारळाचा रस। नंतर आपण 15 ते 20 वेलची घेतली आहे, अर्धा चमचा हळद रंग येण्यासाठी, 3 चमचे जिरं, चवीपुरता चिमूटभर मीठ, थोडंसं केशर आणि हा पाऊण किलो गूळ। नंतर आपल्याला वेलची आणि जिऱ्याची अशी पूड करून घ्यायची। तर खरबस बनवण्यासाठी आपण गूळ बारीक किसून या दुधामध्ये, कच्च्या दुधात मिक्स करून घ्यायचा आणि त्यानंतर मग आपल्याला अशा प्रकारचं मिश्रण तयार मिळेल। तर आता आपण पहिल्यांदा हा नारळाचा रस आणि हे दूध आणि गुळाचं मिश्रण या भांड्यामध्ये एकत्र करून घेऊया। तर आता आपण पहिल्यांदा हा चीक घेतोय, आणि त्यानंतर हा नारळाचा रस, त्यानंतर आता दूध आणि गुळाचं हे मिश्रण। आता तिन्ही गोष्टी आपण व्यवस्थित ढवळून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर आता या मिश्रणामध्ये ही थोडीशी हळद, वेलची आणि जिऱ्याची पूड, चिमूटभर मीठ। आता आपण हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया। मिक्स करून झाल्यानंतर आता हे वरून थोडंसं केशर घालू। आता आपण हा कुकर घेतलाय, त्यात 1 तांब्या पाणी उकळूया। त्यानंतर ही जाळी ठेवून त्यामध्ये हे मिश्रण वरून झाकण लावून कुकर बंद करूया। झाकण लावल्यानंतर कुकरची शिट्टी काढून गॅसवर मंद आचेवर 45 मिनिटे ठेवायचं। 45 मिनिटे मंद आचेवर ठेवल्यानंतर हा कुकर आपण पूर्णपणे थंड करून घेतलाय। तर आता आपण हा कुकर उघडून बघू खरबस कसा झाला आहे। तर आता हा खरबस आपला खाण्यासाठी तयार आहे।